साधी मोटरसायकल आपण विकत घेतली तर त्या मोटरसायकलची किती काळजी घेतो आपण. सेकंड हँड मोटरसायकल आहे 50,000 रुपयाची मोटरसायकल घेऊ द्या. दिवसातून 2 वेळा तिला पुसतोय, आठवड्यातून 2 वेळा तिला त्या मोटरसायकलला धुतोय का? पैसे दिले. आणि तिच्यामध्ये आजपर्यंत कधी आपण त्या मोटरसायकलमध्ये राखील टाकलं नाही. शिवमल्लार पाणी शॉप यांच्याकडून परत एकदा 200 रुपयाचं बक्षीस द्या. त्या ठिकाणी आलेलं जोरदार टाळ्या वाजवा. साधी 50,000 रुपयाची सेकंड हँड मोटरसायकलची आपण किती काळजी घेतो? राखील टाकतो का त्याच्यामध्ये? नाही टाकत का? राखील स्वस्त आहे ना, पेट्रोल महाग आहे, राखील टाकणार नाही. म्हणतो गाडीचं कार्बोरेटर खराब होईल, इंजिन खराब होईल, गाडी झुरू मारेल, गाडी कामाला येईल. दादा अरे साध्या 50,000 रुपयाच्या मोटरसायकलची आपण एवढी काळजी घेतो, पण त्या भगवंतन ही मोटरसायकल आहे, ही एक गाडी, अरे एक हँडसेट आहे. मार्केटमधल्या गाडीचं जर पार्ट खराब झाला तर मार्केटला नवीन मिळतो, ओरिजिनल मिळतो, पण या गाडीचा पार्ट खराब झाला पुन्हा भेटत नाही. म्हणून याच्यामध्ये काय टाकायचं हे आपण आपली ठरवलं पाहिजे. त्यातून तुम्ही उद्या कोटी रुपये कमवले, परंतु ते पैशाचा उपभोग घेण्याकरता जर शरीरानं साथ दिली नाही तर कमवलेली इस्टेट, कमवलेली संपत्ती सुद्धा माती मोल आहे. म्हणून ह्या संपत्तीला जप, ह्या गाडीला जप, ही एक गाडी आहे. माणूस बेभानपणे गाडी चालवतो, त्यांना सांगणे दादा अरे मोटरसायकलवर चाललास डोक्याला हेल्मेट घाल, कार चालवतोस सीट बेल्ट बांध, आणि वेगावर नियंत्रण ठेव, कारण तुझ्या घरी तुझी बायको, लेकर बाळ तुझी वाट बघत्यात, त्यांना तुझी गरज आहे. अरे बरी नाही घाई सावध होई, बरी नाही घाई सावध होई, लव मनाला बिरी कर दादा गाडी बरी नाही घाई सावध होई, बरी नाही घाई सावध होई, लव मनाला बिरी कर दादा गाडी तुझी गाडी जरा दमन कर. माणूस रस्त्यानं चालला नीट चालणार नाही, बेभान झालाय. रस्त्यानं चालला एखाद्या कुत्र्याला दगड मारेन, एखाद्या मांजराला मांजराच्या शेपटी उपाय देईल. रस्त्यानं मोटरसायकलवर चालला तर एखाद्या कुत्र्याच्या कंबरडामध्ये लाद घालत. काल परवा मी इंटरनेटला काही व्हिडिओ पाहिले, काही पोरांनी कुत्र्याच्या शेपटीला फटाके बांधले आणि ते फटाके पेटून दिले. दादांनो कुत्र्याचा जीव गेला. दादा ही मस्ती बरी नाही, इथं करशील तू वळवळ, करशील तू वळवळ, इथं करशील तू वळवळ, इथं करशील तू वळवळ, इथं नाही चालत बळ, इथं नाही चालत बळ, इथं करशील तू वळवळ, इथं नाही चालत बळ, सारा नियती सार खेळ कळलं आल्यावरती वेळ, सारा नियती सार खेळ आल्यावरती वेळ, मेल्यावरती जळून जाशील, मेल्यावरती जळून जाशील, उशील खाकर दादा गाडी दमन कर, तुझी गाडी दमन कर, तुझी गाडी जरा दमन कर. नको गर्वन फुगू छाती, नको गर्वन फुगू छाती. दादांनो आजच्या कलेवरला माणूस स्वतःचं मरण विसरला, त्याला वाटतं मी मरणार नाही. दादा गर्वन छाती फुगू नको, कारण नको गर्वन फुगू छाती, भल्या भल्यांची झाली माती, नको गर्वन फुगू छाती, भल्या भल्यांची झाली माती. वाईट कर्म करशील किती सारा हिशोब त्याच्या हाती, वाईट कर्म करशील किती सारा हिशोब त्याच्या हाती. अरे लाच कुणाची खाऊ नको, अरे लाच कुणाची खाऊ नको, खा कष्टाची भाकर बैलगाडी दमन कर, तुझी गाडी दमन कर. शेवटचं कडवं फार गोड आहे, मावशी खाली बस. शेवटचं कडवं फार गोड आहे, घेण्यासारखे तो घेण्यासारखे. अरे आपण हप्त्यावर जर गाडी घेतली ना, एखाद्या फायनान्सवाल्याकडून लोन केलं, हप्त्यावर गाडी घेतली तर त्या गाडीचे हप्ते आपल्याला वेळेवर भरावं लागतं. एखादा हप्ता चुकला, फायनान्सवाले येतात, जप्ती येते, त्यांची गाडी घेऊन वळून घेऊन जातात. दादा तशी ही गाडी आहे, ही एक गाडी आहे, हिचे हप्ते क्लिअर ठेवा, डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवा,
अरे ठेवून अडवलं ना, फाईन भरावं लागलं. कदाचित जर गाडी फाईनला स्वाऱ्याला पकडली तर घेऊन जातील, नाहीतर आर टी ओवाले गाडी स्क्रॅपला देतील दादा. म्हणून ह्याची काळजी घे, कारण त्याचे यमदूत येतील, यमदूत येतील गाडी घेऊन जातील, गाडी घेऊन जातील त्याचे यमदूत येतील, गाडी घेऊन जातील सारा हिशोब पाहतील, नरक यातना देतील. अरे गोविंदाचा शब्द ध्यान घे, गोविंदाचा शब्द ध्यान घे, नको करू पाप रे बरी नाही घाई सावध होई, बरी नाही घाई सावध होई, लाव मनाल बिरी करे दादा गाडी म्हणून दादांनो सुंदर जीवन जगण्याचा प्रयत्न करा. कुठलंही कर्म करत असताना, काम करत असताना तो